नमस्कार मंडळी. तर कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते की तुम्ही सगळे एकदम मस्तच असाल. तर आपल्या रेणुकाज किचन कट्टामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कधी तुम्ही उरलेल्या चपातीमध्ये तांदळाचं पीठ घालून पाहिलात का? अगर नाही तर त्यासाठी आजची ही माझी रेसिपी पूर्ण नक्की पहा. तर आजची रेसिपी पाहिल्यानंतर विश्वास ठेवा, तुम्ही उरलेली चपाती कधीच फेकणार नाही. तर आज आपण उरलेल्या चपातीपासून बनवणार आहोत क्रिस्पी चटपटीत अशी रेसिपी, जी बाहेरून अगदी कुरकुरीत असेल, आतून मसालेदार असेल आणि चहासोबत किंवा मुलांच्या डब्यासाठीही एकदम मस्त आणि परफेक्ट आहे. तर या रेसिपीसाठी मी इथे एक उरलेली चपाती घेतलेली आहे. तर सर्वात आधी आता आपल्याला या चपातीचे छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला ही चपाती जी आहे ती कट करायची आहे. तर हवं असल्यास तुम्ही ही चपाती जी आहे ती हाताने स्मॅश पण करून घेऊ शकता. पण मी ती ही चपाती कट करत आहे, कारण कट केल्यामुळे या चपातीचे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित कट होतील. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला ही जी चपाती आहे ती कट करून घ्यायची आहे. सर्वात आधी आता आपल्याला या चपातीचे अशा पद्धतीने लांब आकारमध्ये पीसेस कट करायचे आहेत आणि त्यानंतर या चपातीचे आता आपल्याला चौकोनी आकारमध्ये पीसेस कट करायचे आहेत. तर फार मोठे नाहीत किंवा फार छोटे नाहीत. तर या पद्धतीने या आकारमध्ये ही जी चपाती आहे ती आपल्याला कट करायची आहे. तर मी ही जी चपाती आहे ती या चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी एक पेस्ट बनवायची आहे. तर त्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे आणि ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी सर्वात आधी यामध्ये आपल्याला 4 चमचे दही घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी ते तांदूळ पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही जी रेसिपी आहे ती जास्त कुरकुरीत बनेल. तर हवं असल्यास तुम्ही ते बेसन पण घेऊ शकता. मग यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. तर रवा घातल्यामुळे सुद्धा ही रेसिपी जी आहे ती जास्त कुरकुरीत बनेल. मग यामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे हवं असल्यास हिरवी मिरची पण घालू शकता. मग यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. मग ही रेसिपी मसालेदार आणि खमंग बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायचा आहे. आणि शेवटी याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आणि आता हे सगळे मसाले आणि ही जी पेस्ट आहे ते आपल्याला व्यवस्थित सगळे साहित्य मिक्स करायचे आहे. तर सगळे साहित्य व्यवस्थित एकजीव करायचे आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आपल्याला फार पातळही नाही बनवायची आहे किंवा फार घटही नाही बनवायची आहे. तर मध्यम प्रमाणामध्ये आपल्याला ही जी पेस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ नये, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर हे बघा, या प्रमाणामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे, ही जी पेस्ट आहे तयार करून घ्यायची आहे. तर ही पेस्ट तयार झाल्यानंतर हे जे चपातीचे तुकडे आहेत ते आपल्याला या पेस्टमध्ये घालायचे आहे. आणि चपातीचे पीसेस आणि हे मिश्रण आपल्याला चमच्याने मिक्स करायचं आहे. तर या चपातीच्या पीसेसना हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. सगळं हलक्या हाताने एकत्र करायचं आहे, म्हणजे प्रत्येक तुकड्यावर मसाल्याचं जे छान कोटिंग आहे ते बसेल. तर आता हे 5 मिनिटं तसंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, हा जो मसाला आहे तो छान मुरतो आणि या रेसिपीला चव पण अप्रतिम येते. आता या रेसिपीची शेवटची स्टेप आहे ही रेसिपी फ्राय करण्याची. तर त्यासाठी गॅसवरती आपल्याला एक कढई नाही तर पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये तेल घालायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला हे जे चपातीचे भिजवलेले तुकडे आहेत ते एक एक करून या तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि आता हे गॅस जे आहे ते मध्यम आचेवरती ठेवून व्यवस्थित कुरकुरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. हे सगळे पीसेस एका बाजूनी 1-2 मिनिटापर्यंत फ्राय झाल्यानंतर चमच्याने अशा पद्धतीने पलटवायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनी पण 1-2 मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर गॅस मध्यम आचेवर ठेवल्याने काय होईल, ही जी रेसिपी आहे व्यवस्थित कुरकुरी होईल. तर आता हे जे सगळे पीसेस आहेत ते व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे पीसेस आहेत ते सगळे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर ही अशी रेसिपी आहे जी तुम्ही ही रेसिपी एकदा बनवून डब्यामध्ये 8 दिवसापर्यंत स्टोअर करून पण ठेवू शकता आणि हवं तेव्हा चहाबरोबर एक स्नॅक्ससारखं तुम्ही खाऊ शकता. तर जेव्हा पण या पावसाच्या थंडीमध्ये तुम्हाला भजी खाण्याचं मन होईल तर ही रेसिपी तुमची ती इच्छा पूर्ण करेल. तर याच पद्धतीने ही सगळे चपातीचे पीसेस आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. आणि या कढईमधलं आपल्याला सगळं तेल काढायचं आहे
आणि या रेसिपीसाठी एक फोडणी तयार करायची आहे आणि यामध्ये सर्वात आधी आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि 1-2 मिनिटापर्यंत या पॅनमध्ये आपल्याला ही जी मिरची आहे ती परतून घ्यायची आहे। मग यामध्ये आपल्याला 10-12 कर्वेवची पाने घालायची आहेत आणि ही पाने पण आता या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत। आता हे दोन्ही साहित्य फ्राय झालेले आहेत, तर यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घालायचे आहेत आणि या साहित्याबरोबरच हे शेंगदाणे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। तर साधारणपणे या शेंगा पण आपल्याला 2-3 मिनिटापर्यंत फ्राय करायचे आहेत। तर आता इथे हे सगळे साहित्य फ्राय झालेले आहेत। तर बघा हा नाश्ता किती मस्त कुरकुरीत झालेला आहे, बाहेरून छान क्रिस्पी आणि मसाल्यामुळे प्रत्येक घासात भन्नाट चव येईल। यातला कढीपत्ता आणि शेंगदाणे तर अजूनही छान फ्लेवर देतात। खरंच कोणी सांगणारही नाही की हा नाश्ता उरलेल्या चपातीपासून बनलेला आहे आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा बदलू शकता। लसूण आवडत असेल तर थोडी लसूण या फोडणीमध्ये घालून ती फ्राय करून या रेसिपीमध्ये घालू शकता आणि पिझ्झा फ्लेवर हवा असेल तर शेवटी थोडं ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्ससुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता आणि जास्त प्रमाणात बनवून पूर्ण थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरलं तर ही रेसिपी जी आहे काही तास कुरकुरी राहते। तर मंडळी, आजची ही वेगळी आणि झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहात तर अशाच भन्नाट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा।